अनंत प्या, आनंदी रहा। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत आज कुडा येथे भाजप कार्यालयासमोर भाजपा नेते माजी खासदार निलेश राणे यांच्या शुभ हस्ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जीवनपटावरील चित्र प्रदर्शनीचा शुभारंभ तसंच मेरी माटी मेरा देश या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला आहे। मी गणरायाकडे कोकणासाठी कधी मागितलं तर कोकणाला कसली अडचण निर्माण होता कामा नये, महाराष्ट्राला पर्यायाने कधी अडचण ते शेतकऱ्यांना असू दे किंवा कामगारांची असू दे, कसलीच महाराष्ट्रावर संकट येऊ नये असं गणरायाने महाराष्ट्राला देशाला सातत्याने त्याचा आशीर्वाद आमच्या या राज्यावर आमच्या देशावर ठेवावं हीच नेहमी प्रार्थना मागत आलेलो, यावर्षी तीच आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।